हॅलो एव्हरीवन, मी प्रिया. युनिक रेसिपी विथ प्रियामध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण इथे सर्वात हेल्दी अशी मस्त व्हेजिटेबलची रेसिपी बनवणार आहोत. मेथी, पालक आणि वाटाणे इथे मी घेतलेले आहेत. या थंडीच्या सीझनमध्ये स्वस्त मस्त आणि एकदम फ्रेश भेटणारे ह्या व्हेजिटेबल आहेत. लहान मुलेच काय मोठी माणसे सुद्धा या अशा व्हेजिटेबल खाण्यासाठी खूप टाळाटाळ करतात. तर तुम्ही या प्रकारे एकाच रेसिपीमध्ये एवढे व्हेजिटेबल घालून तुम्ही सर्वांना खाऊ घालू शकता. हे बघा, लहान मुले सुद्धा खूप आवडीने ही आपले मस्त पराठे खात आहेत. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि ट्राय करून बघा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि वाटाणे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वाटाण्याला मोड आलेले आहेत. बिना मोडाचे वाटाणे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, सुरुवातीला मिक्सर ग्राइंडरमधून मी हे वाटाणे बारीक करून घेणार आहे. यामध्येच आपण मेथीसुद्धा घालून घेऊयात आणि पालकची भाजी थोड्या मीडियम साईजमध्ये कट करून घेऊयात आणि हे एकत्रच आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आपण याचा शिजवून ह्या पालेभाज्या घेतलेल्या नाहीत. याचे पूर्ण जीवनसत्वासकट आपण या पालेभाज्या घेणार आहोत. शिजवून पालेभाज्या घेतल्या की याचे जीवनसत्व अर्धे होतात, त्यामुळे मी इथे शिजवून घेत नाही. असेच आपण हे या स्टेपमध्येच बारीक करून घेणार आहोत. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेणार आहोत आपण आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तुम्ही जास्तसुद्धा तिखट करू शकता, यामध्ये मिरची वाढवू शकता. मी इथं लहान मुलांसाठी करते त्यामुळे मिरच्या कमी घेतलेल्या आहेत. तर हे बघा, आपलं बॅटर असं मस्त असं तयार झालेलं आहे. या भाज्यांमध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून हे वाटण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपलं वाटण एकदम परफेक्ट झालेलं आहे. या आपल्या वाटणमध्ये रवा घालून घेणार आहोत 2 वाटी. अर्धी वाटी आपण यामध्ये गव्हाचे पीठसुद्धा घालून घेतलेले आहे. इथे आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 1 बारीक चिरलेला कांदा आहे. टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेले, मीडियम साईजचे हे टोमॅटो आहे. कोथिंबीर. आता हे व्यवस्थित आपले मिक्स करून घेणार आहोत. मस्त असं हे ड्राय बॅटर आपले तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण लागेल असे पाणी ॲड करून घेऊयात. थोडेसे पाणी ॲड करून या स्टेपला तुम्ही हे आप्पेसुद्धा तयार करू शकता. हे बघा, एवढे पाणी ॲड करून अर्धा तास भिजवून ठेवले की यामध्ये या बॅटरचे आपण आप्पेसुद्धा तयार करून घेऊ शकतो. पण आज मी इथे पराठे बनवणार आहे, त्यामुळे मी आता यामध्ये पाणी ॲड करणार आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ग्रीन व्हेजिटेबल बारीक करून घेतलेले होते तेच भांडे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहे, पाणी ॲड करत घेतलेलं आहे आता यामध्ये. आता हे बघा, तुम्ही बघू शकता, एवढं असं पातळसर आपल्याला बॅटर पुरेसं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. या स्टेपला तुम्ही यामध्ये मीठ हे चेक करून बघा, मीठ आपले बरोबर आहे. तर आता आपण हे बॅटर व्यवस्थित झाकून ठेवून घेऊयात. यातील रवा असा फुगला जाईल आणि यात गव्हाचे पीठसुद्धा अर्धी वाटी घातलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित असे मऊ होईल, फुगले जाईल. आता यामध्ये सर्वात शेवटच्या स्टेपला आपण दही घालून घेणार आहोत. हे मी घरी लावलेलं दही होतं गाईचं, ते अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. ते व्यवस्थित यामध्ये हलवून घेऊयात आणि आता हे झाकण ठेवून अर्धा तास बाजूला करून घेऊयात. तुम्ही बघू शकता, इथे आता आपला अर्धा तास झालेला आहे. तर हे बॅटर मस्त असं फुगलेलं आहे. पहिल्यापेक्षा हे बॅटर व्यवस्थित असे स्पॉन्जी झालेलं आहे. आता यामध्ये ही मी बेकिंग पावडर घेतलेली आहे 1 चमचा. तुम्ही यामध्ये बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. मी बेकिंग पावडर घेतलेले आहे 1 चमचा. हे व्यवस्थित आता हलवून घेऊयात. तर हे आपले बॅटर तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असे स्पॉन्जी झालेले आहे. एका पॅनमध्ये व्यवस्थित असं तूप लावून घेऊयात. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेल घेऊ शकता, कोणतेही तेल घेऊन यामध्ये पराठा घालून घेऊयात. तर हे बघा, अशा टाईपमध्ये आपण हा पराठा घालून घेणार आहोत. गव्हाचे पीठ थोडेसे घातल्यामुळे या पराठ्याला थोडंसं बाइंडिंग यायला मदत होईल. तर तुम्ही बघू शकता, आपला ग्रीन पराठा व्यवस्थित असा सेट करून झालेला आहे. आता याला आपण झाकण ठेवून घेऊयात आणि मागून पुढून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर हे मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. हे पलटी मारून घेऊयात आणि पुन्हा एकदा एक मस्त अशी वाफ काढून घेऊयात.
दोन्ही बाजूने 3 ते 4 मिनिट आपल्याला ही वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपला पराठा मस्त असा शिजला जाईल आतून. तर तुम्ही बघू शकता ही दुसरी बाजूसुद्धा आपली मस्त अशी भाजलेली आहे. आपला पराठा एक नंबर असा तयार झालेला आहे. तर मी तुमच्यासाठी रोज अशाच नवीन आणि युनिक रेसिपी घेऊन येत असते. काहीतरी नवीन असं मी आणत असते. लहान मुले मोठी माणसे अगदी आवडीनं खातात. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला माझ्या या नवीन आणि युनिक रेसिपी सर्वात आधी दिसतील. सेम प्रोसेसमध्ये आपण पराठे तयार करून घेऊयात. चला तर आता शाळेचा टायमिंग झालेला आहे. लहान मुलांना सर्व करून बघूया आता आवडतंय का ते. तर तुम्ही बघू शकता गरम गरम सर्व केलेला आहे. यांना खूपच आवडलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी करून बघा. लहानांना मोठ्यांना सर्वांना ही रेसिपी खूप आवडेल. सगळ्यात महत्त्वाचं हे एवढे व्हेजिटेबल एका वेळी आपल्या शरीरात जातील. मस्त शरीराची इम्युनिटी पॉवरसुद्धा वाढेल, प्रतिकारशक्ती वाढेल. याचे खूपच फायदे आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे ग्रीन व्हेजिटेबलचे फायदे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. चला तर माझी व्हिडिओशी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता उद्या पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि युनिक रेसिपी बरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश. त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. थँक्यू.